जय महाराष्ट्र भावांनो, आपल्या यूट्यूब चॅनल आपलं सहर्ष स्वागत आहे. मी आहे प्रशांत गुज्जार आणि आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे प्रशांत गुज्जार 9664. तर तुम्ही प्रिव्ह्यू टेटस बघितलंच असेल, तसं टेटस कसं तयार करायचं मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला सर्वात आधी अलाइट मोशन ओपन करूया. भावांनो, मी आधी कोणताच डेमो तयार करत नाही, मी तुमच्या समोरच तयार करतो. तर चला, अलाइट मोशन ओपन झाल्यानंतर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करा. हा क्रायटेरिया असाच असू द्या सेमली आणि क्रिएट प्रोजेक्ट करा. क्रिएट प्रोजेक्ट झाल्यानंतर प्लसच्या आयकॉनवर जाऊन ऑडिओवर जाऊन सर्वात ऑडिओ घेऊन घ्या. भावांनो, हा ऑडिओ तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर प्रोव्हाइड करून देईन. तर चला, ऑडिओ घेतला, पहिले ऐकून घेऊ बीट मार्क कुठे आहे. तर आपलं बीटमार्क चालू होतं 6:21 पासून. तिथे एक बीटमार्क मारू आणि पुढचं सॉन्ग ऐकू. तर एक बीटमार्क मारू 10:07 वर. पुढचं बीटमार्क बघूया. पुढचं बीटमार्क आहे 12:14 वर. तिथे एक मारू. आणि एक बीट मार्क मारू 16:16 वर. बाकीचं सोडून देऊ असंच. आणि हा थोडासा भाग हा कट करून घेऊ. तर चला, आपलं सर्व झालं आहे भावांनो. सर्व झालं. आपण प्लसच्या आयकॉनवर जाऊन तो ॲनिमेशन व्हिडिओ आहे तो घेऊया. पहिले सर्वात आधी प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओवर जाऊन व्ह्यू ऑल करून तो ॲनिमेशन व्हिडिओ घेऊन घ्या. ॲनिमेशनची व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून टेलिग्राम चॅनलवर भेटून जाईल. तर हा वर 3 डॉटवर क्लिक करून फिल स्क्रीन म्हणा आणि पहिल्या बीट मार्कपर्यंत येऊन जा आणि उर्वरित भाग कट करून घ्या. तर बघा, ह्या पद्धतीनं. त्याच्यानंतर त्याच्यावर क्लिक करा. ब्लेंडिंग आणि ऑपेसिटीवर जाऊन लाईटिंगमध्ये जाऊन त्याला स्क्रीन करा. बॅकला येऊन परत प्लसच्या आपण जो इमेज आणि व्हिडिओ घेऊन तो टेक्स्ट घेऊन घ्या. भावांनो, तो टेक्स्ट मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर दिला आहे. तर बघा, आपला टेक्स्ट घेतला आहे मी. याला पण स्क्रीन करूया या पद्धतीने. याला असं नॉर्मली मध्यभागी ठेवूया. तर चला, याला मी पहिल्या बीट मार्कपर्यंत ओढून घेतो या पद्धतीने. त्याच्यानंतर आपल्याला हे पीक घेण्यासाठी प्लसच्या आयकॉनवर इमेज आणि व्हिडिओ घेऊन पीक घेऊन घ्या तुम्ही भावांनो फटाफट. पीक पण तुम्हाला हे पीक पण टेलिग्राम चॅनलवर प्रोव्हाइड करून दिलेत. चला, फटाफट मी ॲड करून घेतो. आपले मारीचे फोटो आहेत भावांनो, ते ॲड करतो. वर फोटो घेतल्यानंतर वर 3 डॉटवर क्लिक करा. फुल स्क्रीन म्हणा, जेणेकरून तो फुल स्क्रीन होऊन जाईल. आणि त्याला सेकंड बीट मार्कपर्यंत ओढून घ्या. त्यानंतर परत प्लस आयकॉनवर जाऊन इमेज आणि व्हिडिओ परत ते पीक ॲड करा. 2-4 करून घेतो. पहिलं बीट मार्कपर्यंत ओढून घेऊ. परत 2-3 पीक ॲड करायला लागतील, तेवढं करून घेऊ. तर भावांनो, मागच्या व्हिडिओला खूप सपोर्ट पाहिजे दिला आहे तुम्ही, याच्यावर मनापासून आभार. तर भावांनो, असंच वर करा आपल्या भावाच्या यूट्यूब चॅनलला. प्लीज खूप तुमचे आभार होतील भावांनो. लवकरात लवकर वर येण्यासाठी त्याला आपले सर्व फोटो ॲड झालेले. त्याला एक्सपॅन्ड करून घेऊ. त्याच्यानंतर स्टार्टिंगला येऊ. आपलं जिथून पिक चालू होतं तिथे येऊ. परत प्लसच्या आयकॉनवर इमेज आणि व्हिडिओ जाऊन ते ब्लॅक शॅडो घेऊन घेतो. तर ब्लॅक शॅडो घेतल्यानंतर वरतून क्लिक करा आणि याला लास्टपर्यंत ओढून द्या, म्हणजे एक्सपेंड करून द्या त्या पद्धतीने. तर आपले सर्व फोटो एक्सपेंड झालेले आहेत. त्यानंतर बीट मार्क करूया पहिल्या आणि प्लसच्या इमेज आणि व्हिडिओ जाऊन आता ते टेक्स्ट घेऊन घ्या. त्याच्यामध्ये घेतलेली याला या पद्धतीने खाली ओढून घ्या. या पद्धतीने लास्टपर्यंत एक्सपेंड करून घ्या. म्हणजे ओढून घ्या आणि स्टार्टिंगला या.
सेटिंगला आल्यानंतर टेक्स्टवर क्लिक करा आणि इफेक्टमध्ये जा, ॲड इफेक्ट म्हणा. तिथं एक ट्रान्सफरमध्ये जा, फोल्डर आहे ते त्याच्यामध्ये ऑटो शेपवर क्लिक करा. बॅकला या, बघा या पद्धतीने शेप होईल. तर त्यानंतर ॲड इफेक्ट म्हणा परत आणि ब्लरवर जाऊन मोशन ब्लर हा इफेक्ट चूज करा. मोशन ब्लर हा ओपन करा, त्याचं टीन पूर्ण वाढवून द्या. परत त्याला 3 डॉटवर क्लिक करून डुप्लिकेट म्हणा आणि बॅकला या भावांनो, बघा या पद्धतीने होईल. त्याच्यानंतर हेच इफेक्ट कॉपी करायचे, कॉपी करून पीक आणि टेक्स्टवर टाकून घ्यायचे. चला मी पहिले पीकवर टाकून घेतो. पीकवर टच करायचं, इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट बनायचं. चला मी फटाफट करून घेतो. तर भावांनो मी कोणत्या याच्यातून म्हणजे कोणती आता परिस्थिती चालू आहे माझी मला माहिती आहे. खूप याच्यातून हे बनवण्याचा प्रयत्न करता येतो. तुम्ही सपोर्ट दाखवा भावांनो प्लीज, कारण की मला एखादी व्हिडिओ तरी व्हायरल करा भावांनो. तुमचं हातात आहे सर्व काही. तर बघा आपले सर्व इफेक्ट लागून झाले. त्याच्यानंतर एक इफेक्ट राहिला आहे, तो ॲड करूया. पिकवर टच करा, इफेक्टमध्ये जा, ॲड इफेक्ट म्हणा आणि कलर्समध्ये जाऊन हा ब्राईटनेस आणि कॉन्स्टंट हा इफेक्ट आहे त्याच्यावर क्लिक करा. भावना इतर आवडत असेल त्याला इग्नोर मारा थोडा. तर हा इफेक्ट ओपन करा, प्लसचा आयकॉन द्या आणि त्याची ब्राईटनेस वाढवून द्या. या पद्धतीने प्लसचा आयकॉन द्या, पुढे थोडं नॉर्मली आणि प्लसचा आयकॉन देऊ. त्याचे आपलं ब्राईटनेस आहे 0 करा आणि हा एक ओपन 0 करावा या पद्धतीने. तर बघा आपला तर बाबा कॉन्स्ट्रक्ट काही लावायचं नाही, कॉन्स्ट्रक्ट हा 0 ठेवायचा. त्याच्याला बरोबर आणि जेव्हा हे 3 डॉटवर क्लिक करा, कॉपी इफेक्ट म्हणून बॅकला या आणि हा सर्व पीकवर पेस्ट करा फटाफट. इफेक्टमध्ये जाऊन पेस्ट म्हणून बघा या पद्धतीने पेस्ट होईल तो. त्याच्याला मी फटाफट करून घेतो. तर असं सपोर्ट दाखवत चाला असेल भावाला, तुमच्या मित्र भावाला, कारण की खूप म्हणजे काहीतरी कोणत्या तरी दिवसातून वर येतोय. तर माझी तुम्हाला मी तर एखादी व्हिडिओ म्हणजे एखादी ब्लॉग म्हणून एक व्हिडिओ शूट करा आणि ह्याच चॅनलवर मी टाकणार आहे भावानं तो. तर माझं दिवसभराचं काम कसं असतं काय असतं ते दाखवणार आहे. तर चलाच तुम्हाला शेवटची स्टेप सांगतो. आपला व्हिडिओ तर तयार झालेलाच आहे. तर वर आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओवर जाऊन एक्सपोर्ट म्हणा. तर भावांनो तो ब्लॉग आहे, तो ब्लॉग जो आहे माझं सर्व दिवसाची कामगिरी कशी करतो मी ह्या जास्तीत जास्त 15-20 दिवसात तुम्हाला मी तो व्हिडिओ प्रोव्हाइड करून देईन, कारण की माझ्या घराचं काम चालू आहे ते पण दाखवून देईन तुम्हाला. तर हे सर्व 100% झाल्यानंतर खाली सेव्हचं ऑप्शन येईल, त्याच्यावर क्लिक करा आणि व्हिडिओ सेव्ह करा भावांनो. आणि इथपर्यंत व्हिडिओ जर बघितला असेल नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका भावांनो. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय शिवराय भावांनो.